पूछा टाइप है अपना, इक्विवेलेंट सेट्स। तो टू फाइनाइट सेट्स ए एंड बी आर सेड टू बी इक्विवेलेंट ई इन ऑफ ए इक्वल टू इन ऑफ बी। पूछ डेफिनेशन है अपनी इक्विवेलेंट सेट का, सांकेत अवर डेफिनेशन। टू फाइनाइट सेट्स ए एंड बी, सो फर्स्टली ए एंड बी आर फाइनाइट सेट। अपन बघितले फाइनाइट सेटची डेफिनेशन काय, तर त्यातले एलिमेंट्स कसे पाहिजेत, काउंटेबल एलिमेंट्स पाहिजेत, म्हणजे त्या सेटचा शेवट झाला पाहिजे, त्यातले एलिमेंट्स आपल्याला मोजता आले पाहिजे। मग असे दोन सेट्स घेतले आपण ए आणि बी की जे फायनाइट आहेत, आर सेट टू बी इक्विवेलेंट, ते दोन्ही सेट आपण इक्विवेलेंट म्हणणार आहे कधी, जर एन ऑफ ए इक्वल टू एन ऑफ बी असेल, म्हणजे ए मधले टोटल एलिमेंट्स जेवढे आहेत तेवढेच एलिमेंट बी मध्ये जर असतील तर आपण म्हणणार हे दोन्ही सेट इक्विवेलेंट। बघा दोन सेट घेणार आहे आपण ए आणि बी, आता हे फायनाइट सेट आहेत म्हणजे त्यातले एलिमेंट्स काउंटेबल आहेत। फॉर एक्झाम्पल आपण म्हणूयात ए आय ओ आणि यू हे पाच एलिमेंट मी घेतले, मग आता एन ऑफ ए किती असेल बघा, वन टू थ्री फोर फाईव्ह, सो एन ऑफ ए इज फाईव्ह। मग ए मध्ये पाच एलिमेंट्स आहेत तर आपण बी सेट घेऊया, सपोज बी इज टू फोर सिक्स एट टेन, दिस इज सेट ऑफ इवन नंबर्स लेस दॅन इलेवन। नाव एन ऑफ बी, एन ऑफ बी मध्ये किती एलिमेंट्स आहेत बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे बी मध्ये सुद्धा पाच एलिमेंट आहेत, दोन्ही टोटल नंबर ऑफ एलिमेंट सेम आहेत ना, यात पण पाच आहेत यात पण पाच, कोणते एलिमेंट्स आहेत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, आपल्याला काय बघायचंय तर किती एलिमेंट्स आहेत। सो देअरफोर एन ऑफ ए इक्वल टू एन ऑफ बी, आणि ते किती आहेत तर पाच आहेत, देअरफोर ए अँड बी आर इक्विवेलंट सेट। त्यामुळे काय झालं तर ए आणि बी हे इक्विवेलंट सेट झाले, त्यामध्ये सेम नंबर ऑफ एलिमेंट्स आहेत। पुन्हा ते दोन सेट कसे आहेत तर फायनाईट आहेत, त्यात किती एलिमेंट्स आहेत हे आपल्याला मोजता आलं। इन्फायनाईट म्हणजे कळतं ना, इन्फायनाईट म्हणजे आपण त्याचा शेवट डॉट डॉटनी दाखवतो, असे सेट आपल्याला नको। हा मग हे झालं तुमचं फायनाईट सेटचं एक्झाम्पल। मग आता बघा याच्यात मेन काय आहे तर टोटल नंबर ऑफ एलिमेंट सेम पाहिजे, कुठले एलिमेंट्स आहेत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाहीये, फक्त टोटल नंबर ऑफ एलिमेंट सेम। आता दुसरा एखादा एक्झाम्पल बघा, सपोज सी, सी सेट मध्ये सपोज आहे वन टू आणि थ्री, तर डी घेऊयात आपण एक, या डी मध्ये आहे ए बी आणि सी। आता बघा बरं एन ऑफ सी किती असेल, वन टू थ्री, इथं आलं थ्री, तर एन ऑफ डी किती असेल, वन टू थ्री, म्हणजे पुन्हा काय झालं तर सी मध्ये जेवढे एलिमेंट्स जेवढे नंबर ऑफ एलिमेंट्स आहेत तेवढेच नंबर ऑफ एलिमेंट्स डी मध्ये आहेत। सो देअरफोर एन ऑफ सी इक्वल टू एन ऑफ डी, आणि तो नंबर किती आहे तर थ्री आहे। सो देअरफोर सी अँड डी आर इक्विवेलंट सेट्स, त्यामुळे सी आणि डी कसे झाले तर इक्विवेलंट सेट्स झाले। इक्विवेलंट सेट कळलं काय आहे यार, तर दोन्ही सेट पहिल्यांदा पाहिजेत फायनाईट, आणि परत कसे पाहिजेत तर त्याच्यामध्ये कुठले एलिमेंट तुम्ही लिहितात याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, आपल्याला किती नंबर ऑफ एलिमेंट्स यात आहेत याच्याशी देणं घेणं। तर यातले आणि यातले टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स कसे पाहिजेत तर सेम पाहिजेत, तर तो झाला इक्विवेलंट सेट। बघा पुढची डेफिनेशन आहे इक्वल सेट्स, टू सेट्स आर सेट टू बी इक्वल इफ दे कंटेन द सेम एलिमेंट्स, दॅट इज ए इज सबसेट ऑफ बी अँड बी इज सबसेट ऑफ ए अँड इज डिनोटेड बाय ए इक्वल टू बी। पुढची डेफिनेशन आहे आपली इक्वल सेट्स। आता या इक्वल सेटची डेफिनेशन काय सांगते बघा, टू सेट्स आर सेट टू बी इक्वल, दोन सेट घेतोय आपण आणि हे दोन सेट इक्वल आहेत असं आपण म्हणतोय, कधी इफ दे कंटेन सेम एलिमेंट्स, दे कंटेन सेम एलिमेंट्स, जर त्याच्या दोन्ही सेटमध्ये
सेम एलिमेंट्स असतील, म्हणजे जे एलिमेंट्स या पहिल्या सेट मध्ये असतील तेच एलिमेंट खाली दुसऱ्या सेट मध्ये जर असतील तर हे दोन्ही सेट कसे झाले, इक्वल सेट झाले. फॉर एक्झाम्पल आपण बघूयात, सेट ए, ए मध्ये मी घेतलं सपोज ए टी आय ओ यू, हे सगळ्या वॉवेल्सचा सेट घेतला. आता डेफिनेशन काय सांगते की दोन सेट्स इक्वल म्हणायचे कधी, इफ दे कंटेन सेम एलिमेंट्स, ते सेम असला हवेत एलिमेंट. म्हणजे मला जो दुसरा सेट लिहायचा आहे, हा दुसरा सेट लिहिताना मी कसा लिहिणार, तर त्याला नाव बी देणार, पण त्याच्यामध्ये एलिमेंट्स कुठले असतात, तर जे ए मध्ये असतील तेच बी मध्ये लिहायला पाहिजेत. सो ए ई आय ओ यू, काय झालं बघा बरं, तर जे एलिमेंट्स ए मध्ये आहेत तेच एलिमेंट्स मी बी मध्ये लिहिले आहे ना, ए आहे ई आहे आय आहे ओ यू आहे, मग हे सगळे एलिमेंट्स सेम आहेत. जे एलिमेंट्स ए मध्ये आहेत, जेवढे एलिमेंट्स ए मध्ये आहेत तेच एलिमेंट्स इकडे आहेत आणि तेवढेच एलिमेंट्स बी मध्ये आहेत. सो ए अँड बी आर इक्वल सेट्स, देयरफॉर ए अँड बी आर इक्वल सेट्स. आता काय झालं बघा, इक्वल आपण कसं दाखवणार, तर ए इक्वल टू बी दाखवणार. आता हे घडतं त्यावेळेस एक्झॅक्टली घडलेलं काय असतं, तर ते इथे सांगतात काय, तर ए इज सबसेट ऑफ बी. सबसेटची डेफिनेशन आपण बघितली, सबसेटची डेफिनेशन आपल्याला सांगते एव्हरी एलिमेंट ऑफ सेट ए इज अन एलिमेंट ऑफ सेट बी. असं जर झालं, एव्हरी एलिमेंट ऑफ सेट ए इज अन एलिमेंट ऑफ सेट बी, देन ए इज सबसेट ऑफ बी. बघा, ए मधला प्रत्येक एलिमेंट हा बी मध्ये असेल तर ए इज सबसेट ऑफ बी असतो, आहे का. बघा, ए आहे ई आहे आय आहे ओ आहे यू पण आहे, म्हणजे ए मधले सगळे एलिमेंट बी मध्ये आहेत, आहे म्हणजे काय झालं, तर ए इज सबसेट ऑफ बी आहे, आहे. आणि परत आता उलट बघू, एव्हरी एलिमेंट ऑफ बी इज अन एलिमेंट ऑफ सेट ए, ए मध बी मधला प्रत्येक एलिमेंट हा ए मध्ये आहे का चेक करा, आहे आहे, मग बी मधला सगळे एलिमेंट पुन्हा ए मध्ये आहे. सो बी इज अगेन सबसेट ऑफ ए, म्हणजे ए इक्वल टू बी हे ज्यावेळेस घडलेलं असतं त्यावेळेस एक्झॅक्टली काय घडलेलं असतं, तर ए हा बी चा सबसेट असतो, त्याच वेळेस पुन्हा बी हा ए चा सबसेट असतो. दोन्ही ज्यावेळेस असं म्हणतो आपण की दोन्ही सेट्स एकमेकांचे सबसेट जर असतील तर ते कसे झाले, इक्वल सेट्स झाले. सो हियर आपण असं म्हणूया, वाटलंस हियर ए इज सबसेट ऑफ बी अँड बी इज सबसेट ऑफ ए, हे तुमचं इक्वल सेट सांगतो. काय झालं परत एकदा समजून घ्या, इक्वल सेट कधी म्हणायचं, जर त्याच्यामध्ये सेम एलिमेंट्स असतील तर आपण त्यांना इक्वल सेट्स म्हणायचं. आता याच्यात काय घडणार, तर सेम एलिमेंट्स ए मध्ये जेवढे आहेत तेवढेच एलिमेंट्स खाली बी मध्ये पाहिजेत, जे एलिमेंट्स आहेत ते. म्हणजे हे दोन्ही सेट इक्विव्हॅलंट सेट होतील का बघा बरं, चेक करा. इक्विव्हॅलंटची डेफिनेशन काय सांगते की एन ऑफ ए इक्वल टू एन ऑफ बी असेल, टोटल नंबर ऑफ एलिमेंट्स दोन्ही सेटमध्ये सेम असेल तर ते इक्वल इक्विव्हॅलंट सेट होतात. यात तसं घडेल का बघा बरं, एन ऑफ ए किती आहे, फाईव्ह आहे, एन ऑफ बी किती आहे, परत फाईव्हच आहे, म्हणजे हे इक्विव्हॅलंट सेट्स आहेत ना. हा प्लस अजून त्यात काय आहे, तर इक्विव्हॅलंट सेटची डेफिनेशन सांगते यातले एलिमेंट सेम नको आपल्याला, पण याच्यामध्ये मात्र एलिमेंट सेम पाहिजे, बरोबर. सो एव्हरी इक्विव्हॅलंट सेट्स, जे दोन इक्विव्हॅलंट सेट्स आहेत तेवढे, ते दोन्ही इक्विव्हॅलंट सेट्स हे इक्वल सेट्स असतात, होतील ना. सो इक्विव्हॅलंट सेट्स आर इक्वल सेट्स, पण इक्विव्हॅलंट हे जे इक्वल सेट्स आहेत ते इक्विव्हॅलंट सेट असतील का चेक करा. आता बघा, इक्वल सेट्स हे इक्विव्हॅलंट सेट्स असतील, पण इक्विव्हॅलंट सेट्स हे इक्वल सेट्स असतीलच असं नाही. आता मेन काय आहे, ए इज सबसेट ऑफ बी अँड बी इज सबसेट ऑफ ए. बघा दुसरा एखादा एक्झाम्पल कुठलाही घ्या, तुम्हाला जे आवडेल ते एक्झाम्पल घ्या. कंडिशन काय पाहिजे, जे एलिमेंट्स तुम्ही आणि जेवढे एलिमेंट्स तुम्ही पहिल्या सेटमध्ये लिहाल
तेच एलिमेंट दुसऱ्या सेट मध्ये लिहिले पाहिजे. आता बघा मी इथं सपोज असं लिहिलं 1 2 3 4, आता माझा दुसरा सेट लिहायचा सपोज डी, आता यात हेच एलिमेंट लिहिले पाहिजे पण मी असं लिहिलं 2 3, मग लिहिलं 1 आणि मग 4. बघा बरं सेम आहेत का, तेच एलिमेंट लिहिले फक्त सिक्वेन्स बदललाय मी, बाकी काही केलं नाही आहे. सो एव्हरी एलिमेंट ऑफ सी इज अन एलिमेंट ऑफ डी. सी मधले सगळे एलिमेंट हे डी मध्ये आहे. सो सी इज सबसेट ऑफ डी. अगेन एव्हरी एलिमेंट ऑफ डी इज अन एलिमेंट ऑफ सी. सो अगेन डी इज सबसेट ऑफ सी. देयरफॉर सी इक्वल टू डी. काय झालं, ते दोन्ही सेट्स कसे झाले, इक्वल झाले, झाले ना. तर दिस इज इक्वल सेट्स. पुढची डेफिनेशन आहे आपली युनिव्हर्सल सेट. इफ इन अ पर्टिक्युलर डिस्कशन ऑल सेट्स अंडर कन्सिडरेशन आर सबसेट्स ऑफ अ सेट से यू ऑर एक्स, नेहमी युनिव्हर्सल सेट यू किंवा एक्स ने दाखवायचा. इट्स कॉल्ड द युनिव्हर्सल सेट फॉर दॅट डिस्कशन. आता हे सगळ्यात महत्वाचं, इफ इन अ पर्टिक्युलर डिस्कशन, तुम्ही एखादा एक्झाम्पल सोडवताय, काही सेट्स बद्दल बोलताय, तुम्ही एखाद्या काही सेट्स बद्दल बोलताय. फॉर एक्झाम्पल आपण असं म्हटलं की माझ्याकडे 3 सेट्स आहेत ए बी आणि सी, आणि या सेट्स बद्दल आपण डिस्कस करतोय की यातले एलिमेंट्स यातलं काहीतरी असं आपण बोलतोय. मग आता हे 3 सेट्स आपण कन्सिडर केले. सो इन अ पर्टिक्युलर डिस्कशन ऑल द सेट्स अंडर कन्सिडरेशन, कोणते सेट्स आहेत आपल्याकडे, तर हे 3 सेट्स आहेत ए बी आणि सी. मग जे तुम्ही सेट्स कन्सिडर केले ते सेट, ऑल द सेट्स अंडर कन्सिडरेशन, या सेट बद्दल हे सेट काय झाले, सबसेट्स ऑफ अ सेट. हे जे डिस्कशन मधले आपले पर्टिक्युलर डिस्कशन मधले जे कन्सिडर केलेले सेट्स आहेत, हे सेट्स काय असतील, तर सबसेट्स असतील. कोणाचे, तर एखाद्या सेटचे. त्या सेटला आपण म्हणलं यू किंवा एक्स, आणि त्या सेटला आपण काय नाव दिलं, तर युनिव्हर्सल सेट. मग आपल्याला असा एक एक्स कन्सिडर करायचा, कसा असेल तो, तर हा जो ए आहे हा ए या एक्सचा सबसेट असेल, पुन्हा बी एक्सचा सबसेट असेल, पुन्हा सी एक्सचा सबसेट असेल. असा एक एक्स कन्सिडर करायचा, तो आपण कन्सिडर करायचा. म्हणजे मी कन्सिडर केलेला वेगळा असू शकतो, तुम्ही कन्सिडर केलेला वेगळा असू शकतो, तो मॅन टू मॅन बदलत जाईल. पण मेन काय, तर तुम्ही जे डिस्कशन करताय त्यामधले जे कन्सिडर केलेले सेट्स आहेत, हे सगळे सेट्स या सेटचे सबसेट झाले पाहिजे. फॉर एक्झाम्पल आता बघा, ए मध्ये मी म्हटलं 1 2 आणि 3 आहे, तर बी मध्ये म्हटलं 1 4 5 आणि 7 आहे, तर सी मध्ये मी म्हटलं 2 7 8 आणि 9 आहे. आता हे सेट्स आहेत, आता यात 3 एलिमेंट्स आहेत, यात 4 एलिमेंट्स आहेत, यात 4 एलिमेंट्स आहेत. मग मला आता एक्स असा कन्सिडर करायचा की हे ए बी आणि सी या एक्सचे काय झाले पाहिजेत, तर सबसेट्स झाले पाहिजे. आता बघा, फॉर एक्झाम्पल मी असं कन्सिडर केलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बघा मी एक्स घेतला 1 to 10, ए मधले प्रत्येक एलिमेंट एक्स मध्ये आहेत. सो एक्स इज सबसेट ऑफ, सॉरी ए इज सबसेट ऑफ एक्स. पण बी मध्ये बघा 1 4 5 7 आहे, 1 4 5 आणि 7, म्हणजे बी मधले सगळे एलिमेंट एक्स मध्ये आहेत. सो अगेन बी इज सबसेट ऑफ एक्स. आता सी बघा, सी मध्ये आहे 2 7 8 आणि 9. बघा आहे का एक्स मध्ये 2 7 8 9, म्हणजे सी मधले सगळे एलिमेंट या एक्स मध्ये आहेत. अगेन सी इज सबसेट ऑफ एक्स आहे. हा म्हणजेच काय झालं, तर हा जो एक्स आहे हा एक्स काय झाला, तुमचा युनिव्हर्सल सेट. सो देयरफॉर एक्स इज युनिव्हर्सल सेट. आता हा युनिव्हर्सल सेट मी कन्सिडर केला 1 to 10, तुम्हाला नाही आवडला, सपोज तुम्ही असा कन्सिडर केला 1 to 50. बघा बरं, ए सबसेट असेल का एक्सचा, बी आणि सी हे तिन्ही पण याचे सबसेट्स असतील का, असतील ना. सो दिस एक्स इज अगेन
युनिवर्सल्स आहेत. आता तुम्हाला हा पण नाही आवडला, तुम्ही इथं 20 केलं, 1 to 20. आपल्याला चेक काय करायचं आहे, फक्त की ए बी सी या एक्सचे सबसेट आहेत की नाही. आहेत का बघा, आहे. सो अगेन एक्स इज युनिवर्सल. तुम्हाला नाही आवडलं, तुम्ही 9 पर्यंतच ठेवलं. बघा बरं, चेक करा हा ए बी सी या एक्सचे सबसेट्स आहेत का. आहेत ना. ए मधले सगळे एलिमेंट एक्स मध्ये आहेत, बी मधले सगळे एलिमेंट एक्स मध्ये आहेत, सी मधले सगळे एलिमेंट एक्स मध्ये आहेत. सो अगेन ए बी सी आर सबसेट्स ऑफ एक्स. सो एक्स इज युनिवर्सल. एक्स काय घ्यायचा हे त्या त्या डिस्कशन मध्ये तुम्ही ठरवू शकता. कधी कधी एक्झाम्पल देताना दिलेलं असतं. फक्त आता या तीन नंबर साठी, या तीन सेट साठी हा युनिव्हर्सल सेट असेल. आता आपण जनरली 10 पर्यंत घेतला होता लक्षात राहतो म्हणून, तर हा युनिव्हर्सल सेट असाच राहतो. पण जर मी एबीसी बदलले तर माझा एक्स पण बदले. म्हणजे कसं बघा, आता याचा तुमचा युनिव्हर्सल सेट 1 to 10. आता मी एबीसी दुसरी लिहिली, सपोज इथं लिहिलं ए बी आणि सी, तर इथं लिहिलं ए डी एफ जी, तर इथं लिहिलं सपोज ए बी सी डी ई. आता मला एक्स 1 to 10 लिहून चालेल का? नाही चालणार. का? तर ए बी सी या सेट्स मध्ये आपण लेटर्स लिहिलेत, तर एक्स मध्ये आपण 1 to 10 नंबर्स लिहिलेत. म्हणजे ए बी सी या एक्सचा सबसेट आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणजे आता मला एक्स बदलावा लागेल, 1 to 10 लिहून चालणार नाही. म्हणजे ए बी सी याच्यावरून तुम्हाला एक्स काढायचा आहे. कळतंय ना? मग आता एक्स काय लिहू बघा. असा असे सगळे नंबर्स आले पाहिजेत, लेटर्स एलिमेंट्स आले पाहिजेत की ते ए बी सी मध्ये असतील या सेट्स मध्ये. सो ए बी सी डी ई एफ जी एच आर, चालेल का? बघा ए या सेट ए मध्ये आहे, ए बी सी आहे का? आहे. सो ए इज सबसेट ऑफ एक्स. पुन्हा बी मध्ये आहे ए डी एफ जी, बघा आहे का? ए डी एफ जी. सो अगेन बी इज सबसेट ऑफ एक्स. बघा सी, सी मध्ये काय आहे? ए बी सी डी ई, ए बी सी डी ई. सो सी इज सबसेट ऑफ एक्स. सो एक्स इज युअर युनिव्हर्सल सेट. हॅलो, फक्त घेताना असा घ्यायचा की तुमचे ए बी सी किंवा डी किंवा दोनच सेट असतील. जेवढे सेट तुम्ही कन्सिडर करताय ते सगळे सेट्स हे त्या एक्सचे सबसेट्स झाले पाहिजे. तर इथं तुमचं टाइप्स ऑफ सेट्स संपलंय. बघा, याच्या पुढच्या लेक्चरला आपण आता पुढचा पॉईंट सुरू करणार आहे.